वेलकम बॅक टू लोकमत सखी। तुम्ही आमचे व्हिडिओज आवडीने बघताय हे त्यावरील रिस्पॉन्सवरून आम्हाला कळतंय, त्याबद्दल तुमचे धन्यवाद। तर आता आपण बोलूयात आजच्या विषयाबद्दल। आमच्या व्हिडिओजवर बऱ्याच जणांनी बॉडी पॉलिशिंग घरच्या घरी कसं करतात ते विचारलं होतं, तर त्याचंच उत्तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे। शरीरावरचं टॅनिंग काढून टाकण्यासाठी, डेड स्किन निघून जाऊन त्वचेला एक वेगळी चमक येण्यासाठी आणि फेशियल ब्लीच केल्यानंतर चेहऱ्याला जसा ग्लो येतो तसा ग्लो संपूर्ण शरीराला यावा यासाठी बॉडी पॉलिशिंग हे केलं जातं। चेहऱ्यासोबतच हात, पाय, मान, पाठ अशा भागांवरही ही ट्रीटमेंट केली जाते। अतिशय महागड्या ब्युटी ट्रीटमेंट्सपैकी एक म्हणजे बॉडी पॉलिशिंग। ही ट्रीटमेंट करून घ्यायची असेल ना तर त्यासाठी तुम्हाला कमीत कमी 5,000 रुपयापेक्षा जास्तही मोजावे लागतात। ज्या मुलींचं लग्न ठरलंय त्या लग्नाच्या काही दिवस आधी हौसेपोटी का होईना ही ट्रीटमेंट करून घेतात, पण वारंवार एवढे पैसे मोजावे लागत असतील तर जीवावर नक्कीच येईल, हो ना? म्हणूनच तर अगदी पार्लर सारखा बॉडी पॉलिशिंगचा इफेक्ट घर बसल्या आणि अगदी स्वस्तात मिळावा असं तुम्हाला पण वाटत असेल ना, तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तो शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आम्ही त्याबद्दलचा एक सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहोत। ही ट्रीटमेंट करण्यासाठी घरच्या घरी तुम्हाला फक्त 5 गोष्टी लागणार आहेत। आपण ही ट्रीटमेंट घरीच करत आहोत, त्यामुळे सुरुवातीला चेहरा, मान, गळा, त्यानंतर हात, मग पाय अशा पद्धतीने एकेका भागाचं पॉलिशिंग करू शकतोय। सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं तर एका बाउलमध्ये 1-1 चमचे चंदन पावडर, तांदळाचं पीठ आणि मध हे तुम्हाला लागणार आहे। यामध्ये अर्धा चमचा हळद तुम्ही मिक्स करा आणि ह्या मिश्रणाची पेस्ट तयार करायची आहे। त्यासाठी गरजेनुसार कच्चं दूध तुम्ही यूज करू शकता। जर दुधाचा वापर तुम्हाला करायचा नसेल तर गुलाब पाणी तुम्ही यूज करू शकता। सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या। ज्या भागाचं पॉलिशिंग करायचं आहे तो भाग थोडासा आधी ओलसर करून घ्या आणि मग त्यावर हा लेप लावा। हलक्या हाताने तुम्ही 5 ते 7 मिनिटापर्यंत तुम्ही मसाज करत राहायचे। त्यानंतर 10 मिनिटं ते तसंच ठेवा, तुमच्या स्किनवर सुकू द्या आणि मग धुवून टाका। हे धुतल्यानंतर त्यावर काहीही तुम्ही अप्लाय करू नका। तुमच्या बॉडीवरील डेड स्किन निघून गेल्याने स्किनला एक वेगळ्या प्रकारचं स्मूथनेस आलेला तुम्हाला जाणवू लागेल। शिवाय स्किन खूप जास्त ब्रीथ करेल। शिवाय ब्लड सर्क्युलेशन, रक्तप्रवाह सुरळीत होईल। जास्त व्यवस्थित झालं ना तर काय होईल तर स्किन ही नॅचरली आणि आतून ग्लो करेल। यासाठी तुम्हाला जास्त वेळ, पैसा आणि मेहनत या तिन्ही गोष्टी खर्च करावे लागणार नाहीत। आहे की नाही एकदम सिंपल पद्धत घरच्या घरी बॉडी पॉलिशिंग करण्याची। तुम्ही सुद्धा हे नक्की ट्राय करून बघा। आता तुम्ही नक्कीच हे आम्हाला कमेंटमध्ये विचारणार असाल ना की हे महिन्यातून कितींदा करायचंय, तर त्याचं सुद्धा उत्तर आहे। तुम्हाला जर बॉडी पॉलिशिंग करायचं असेल ना तर महिन्यातून 2 वेळा तुम्ही करू शकता, म्हणजे 15 दिवसातून एकदा तुम्ही हे ट्राय करू शकता। बॉडी पॉलिशिंग गरजेचं का असतं तेही जाणून घ्या। ग्लोईंग स्किनसाठी, नंबर 2 स्किन प्रॉब्लेम्सपासून सुटका मिळवण्यासाठी, नंबर 3 स्किनला नरिश करण्यासाठी, नंबर 4 डेड स्किन काढून टाकण्यासाठी आणि नंबर 5 नॅचरल हार्मलेस पद्धतीने स्किन स्मूथ करण्यासाठी। तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी अगदी स्वस्तात बॉडी पॉलिशिंग करू शकताय आणि पार्लर सारखा तुम्हाला ग्लो हवा असेल, तुमची स्किन हेल्दी हवी असेल तर त्या पद्धतीने तुम्ही ती मिळवू शकताय। या व्हिडिओमध्ये इतकंच। ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। पाहत रहा लोकमत सखी।